संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या भीमा कोरेगाव येथे दलित समुदायावर केलेल्या हल्ल्या प्रकरणातील मुख्य आरोपी मिलिंद एकबोटे याचा जामीन सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावला. या निमित्ताने मुरबाड मधील तमाम आंबेडकरी जनतेने मुरबाड शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ फटाके वाजवून घोषणाबाजी करत पेढे वाटत जल्लोष साजरा केला व सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत केले. या देशाची न्यायपालिका संविधानावर चालते हे पुन्हा एकदा नव्याने जात्यंध व धर्मांध पाशवी शक्तींना सुप्रीम कोर्टाने दाखवून दिले आहे. सुप्रीम कोर्टाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, अशा घोषणांनी न्यायपालिकेचे तसेच या लढ्यातील वकिलाचेही आभार व्यक्त करून भारतीय संविधानाचा यावेळी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी युवा नेते रवींद्र चंदने, लक्ष्मण खोळंबे, प्राध्यापक संजय इदे, संदीप थोरात, शिंदे सर, नरेश देसले, किशोर गायकवाड, सरळगावचे अनिकेत रोकडे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. या दंगल केस मधला मुख्य आरोपी मिलिंद एकबोटे याचा पुणे कोर्टाने जामीन फेटाळला, म्हणजे हायकोर्टामध्ये आला, हायकोर्टाने त्याचा जामीन फेटाळला, तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला होता. आज सुप्रीम कोर्टाने त्याचा अर्ज निकाली काढून त्याला अटक काय केली नाही म्हणून महाराष्ट्र सरकारला प्रश्न विचारला आहे. हा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा आहे.